11वीला ऍडमिशन घेण्यासाठी जी सीईटी एक्झाम ही तुमची 21 ऑगस्टला होणार आहे. मग बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले नाहीये. मग आता आम्ही काय करायचं? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आजपासून म्हणजे 26 जुलै पासून तुमच्यासाठी एक नवीन वेबसाईट लॉन्च करण्यात आलेली आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचा सीईटीचा एक्झाम फॉर्म भरू शकता. आणि बघा तुमची डेट सुद्धा वाढलेली आहे. 26 जुलै पासून तर 2 ऑगस्ट पर्यंत तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन फॉर्म भरू शकता. काही टेन्शन घ्यायचं नाहीये. मस्तपैकी तुमची नवीन वेबसाईट चांगल्या प्रकारे चालू आहे. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मी दिलेली आहे. आणि बघा ज्या विद्यार्थ्यांनी या अगोदर फॉर्म भरलेले होते, म्हणजे जुन्या वेबसाईट वरून फॉर्म भरले होते ना, त्यांनी काळजी करायची काहीच गरज नाहीये. तुम्हाला नव्याने फॉर्म भरायची काहीही गरज नाहीये. ठीक आहे ना. फक्त ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशनच झालं नव्हतं अशाच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचे आहे. आणि बघा ज्या विद्यार्थ्यांनी या अगोदर फॉर्म भरले होते ना, त्यांना जर समजा व्हेरीफाय करायचं असेल की माझं खरंच रजिस्ट्रेशन झालं आहे की नाही, तर तुम्ही तुमचा ऍप्लिकेशन नंबर, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा सीट नंबर टाकून तुम्ही तुमचा फॉर्म ओपन करून बघू शकता की सर्व काही व्यवस्थित भरलं गेलं आहे की नाही. ठीक आहे ना. आणि जे विद्यार्थी स्टेट बोर्ड सोडून इतर बोर्डाचे असतील, म्हणजे सीबीएसई बोर्डाचे, आयसीएसई बोर्डाचे, अशा सर्व विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन फॉर्म हे 28 तारखेपासून सुरुवात होणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांना ही एक्झाम पूर्णपणे मोफत आहे. त्यांना कोणत्याही प्रकारची एक्स्ट्रा फी भरायची गरज नाही. पण जे सीबीएसई बोर्डाचे विद्यार्थी आहे, आयसीएसई बोर्डाचे विद्यार्थी आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना 178 रुपयाचे पेमेंट करायचे आहे. आणि हे पेमेंट आणि त्यांचे रजिस्ट्रेशन फॉर्मची सुरुवात ही 28 तारखेपासून होणार आहे. तर ती चालेल तुमची 2 ऑगस्ट पर्यंत. तर काही टेन्शन घेऊ नका. आरामात फॉर्म भरा. फक्त फॉर्म भरताना तुमचा ईमेल आयडी व्यवस्थित टाका आणि तुमची लँग्वेज व्यवस्थित निवडा. कारण जे विद्यार्थी सेमी इंग्लिशचे असतील ना, त्यांनी सेमी इंग्लिश निवडा. आणि जो तुमचा समाजशास्त्र हा विषय आहे, या विषयासाठी तुम्ही हिंदी, मराठी वगैरे इतर कोणत्याही 8 प्रकारच्या भाषा तुम्हाला त्या ठिकाणी दिलेल्या आहे. त्यापैकी तुम्ही कोणती भाषा निवडू शकता. पण बघा सेमी इंग्लिश जर तुम्ही निवडलं तर तुम्हाला मॅथ्स, सायन्स आणि इंग्लिश या तिघ विषयांचे प्रश्न उत्तर तुम्हाला इंग्लिश मधून येतील. आणि जी तुमची दुसरी लँग्वेज तुम्ही निवडली असेल ना, ही लँग्वेज समजा मराठी असेल तर ही मराठी लँग्वेज तुमचा सामाजिक शास्त्राला अप्लाय असेल. ठीक आहे ना. हे सर्व काही तुम्हाला क्लिअर झाले असेल. आणि बघा एकदा का तुमचा फॉर्म सबमिट वगैरे झाला ना, तर त्या ठिकाणी प्रिंट आउट तुम्ही घेऊन घ्या. तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला भविष्यात तो काम येईल. ठीक आहे. तर आशा करतो विद्यार्थी मित्रांनो की छोटासा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. बेल आयकॉनवर प्रेस करून द्या, जेणेकरून अशा सर्व महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. घरी राहा, सुरक्षित राहा, आपल्या आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या.